नमस्कार मंडळी, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो. तर मंडळी, येत आहे ना कुठे? दादर या ठिकाणी. काय आहे? आपल्या कोकणातील शक्तितुऱ्याचा जंगी सामना इथे होणार आहे. आपल्या कोकणातील यूट्यूबर्स मित्रमंडळींनी हा आयोजित केला आहे. तर 5 जुलै रोजी शुक्रवारी या ठिकाणी आपल्याला यायचं आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर या ठिकाणी आपल्याला यायचं आहे सर्वांनी. तर आम्ही वाट पाहतोय, आपण नक्की याल. तिकीट विक्री जोरात सुरू आहे. आपला आसन बुक नसेल केलं तर आजच बुक करा. शक्तिवाले शाहीर आमचे बंधू शाहीर राजेश निकम दादा विरुद्ध तुरेवाले शाहीर आमचे बंधू देवेंद्र झिमन दादा. दोन्ही शाहिरांचा सामना, हा जंगी सामना या नाट्यगृहामध्ये होणार आहे ठीक रात्री 8 वाजता. तर सर्वांनी नक्की या. पाहू शकता आतमधलं हे सिटिंग अरेंजमेंट कसं आहे, काय आहे, आणि खूप मजा येणार आहे. सर्वांनी नक्की याल. धन्यवाद.